डे 51. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम। जय जय रघुवीर समर्थ। दासबोध विचार श्री गणेश स्तवन 20वे सत्र। ऐसा जो परम समर्थ पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ, कलौ चंडी विनायकौ श्रीराम। कलौ चंडी विनायकौ। कलियुगात चंडी आणि विनायकाची साधना शीघ्र फळदायी होत असते असे शास्त्रवचन आहे। त्यानुरूप कलियुगात श्री गणेश व आदिमाया ही दोन दैवते सगुण रूपाने भजावी, त्यांचे गुणानुवाद वर्णावे, स्मृती स्तुती श्रवण करावी, अर्चन वंदन करावे, जेणेकरून श्रेष्ठ सप्रचित फळ प्राप्ती होऊन मानवाला योग्य गती प्राप्त करता येईल, जीवन समृद्ध होईल। समर्थांनी दासबोधात श्री गणेश स्तवन समासात शास्त्रानुसार नृत्य गणपतीची आराधना केलेली आहे। श्री गणेशाच्या ह्या स्वरूपाचे पूजन स्तवन ललित कलेच्या सफलतेसाठी केले जाते। ललित कला एक रचनात्मक अभिव्यक्ती आहे। त्यात दृश्य, प्रदर्शन आणि अनुप्रयुक्त कला सामावलेली आहे। त्यानुरूप समर्थांनी ग्रंथरचनेच्या मुळारंभी शास्त्रसंमत श्री नृत्य गणेशाचे स्तवन केलेले आहे। येथे श्री गणेश नर्तकी आहे, योगीही आहे आणि सृष्टी रचनेचा द्योतकही आहे। हे श्री गणेशाचे दिव्य स्वरूप कल्पवृक्षाखाली नृत्य करताना मृद्गल पुराणात दर्शवलेले आहे। ह्या धर्मग्रंथात श्री गणेशाची 32 स्वरूपे सांगितलेली आहेत। ह्या 32ही स्वरूपांच्या प्रतिमा जगभरात विविध मंदिरात अजूनपर्यंत पूजल्या जातात। शिवाय त्या प्राचीन शिल्पकलेतही कोरलेल्या आढळतात। प्रत्येक प्रतिमेची मूळ संकल्पना, रचना, उद्देश वेगवेगळा असला तरी त्यातील सच्चिदानंद घन चेतना एकमेव अद्वितीय अनंत आहे असे निसंशय जाणावे। श्री गणेशाच्या 32 स्वरूपांचा अल्प परिचय पुढील सत्रात केला जाईल। श्रीराम। प्रश्न मंजुषा। कालची उत्तरे। श्री गणेशास ब्रह्मादी देवतागण वंदन करतात। सर्वांनी श्री गणेशाचे चिंतन करावे। आजचे प्रश्न। कलियुगात कोणत्या देवतांची उपासना शीघ्र फळदायी आहे? समर्थांनी श्री गणेशाच्या कोणत्या स्वरूपाचे स्तवन केले आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।